नमस्कार, मी पूजा। दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये सर्वांचं स्वागत। जाणून घेऊया दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी। राज्यात गॅस सिलेंडरच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली असून परत सिलेंडरच्या दरात तब्बल 25 रुपयांनी वाढ झाली आहे। महिनाभरातील ही दुसरी दरवाढ आहे। त्यामुळे गोव्यात गॅस सिलेंडरचे दर 898 रुपये झाले आहेत। गणेश चतुर्थी काही दिवसांवर आली असताना आणि कोरोना महामारीच्या संकटामुळे लोकांची आर्थिक स्थिती खालावली असताना देखील सिलेंडर दरवाढीमुळे विरोधकांनी नाराजी व्यक्त केली आणि सर्वसामान्य नागरिकांनीही सोशल मीडियावर सिलेंडरच्या दरवाढीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। देशात पुढील वर्षी उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, मणिपूर येथे विधानसभा निवडणुका होणार आहेत। परंतु निवडणूक आयोगाने या राज्यांमध्ये निवडणुका घेण्यास असमर्थता व्यक्त केली आहे। आसाम, केरळ, तामिळनाडू, दिल्ली, पुडुचेरी आणि पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये EVM असल्याने पुढील वर्षी गोवा, मणिपूर, पंजाब आणि उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुका होऊ शकणार नाहीत अशी भीती निवडणूक आयोगाला आहे। आयोगाने या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात याचिका देखील दाखल केली आहे। डेंग्यूसारख्या अनेक आजारांचा प्रसार रोखण्यासाठी प्रयत्न करण्याचा आणि एकमेकांशी समन्वय ठेवण्याचा निर्णय मुरगाव तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, सचिव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त बैठकीत घेण्यात आला। मुरगावचे गट विकास अधिकारी प्रसिद्ध नाईक यांनी डेंग्यू आणि इतर आजारांचा प्रसार रोखण्यासाठी सर्व आरोग्य केंद्रांना सहकार्य करतील असे आश्वासन दिले। सगळीकडे पावसाने पुन्हा जोर धरला आहे। बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्याने पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे। मागील 2 दिवसांपासून गोव्यात मुसळधार पावसाची शक्यता हवामान वेधशाळेने वर्तवली होती। हवामान विभागाकडून सोमवारी येलो अलर्ट जारी करण्यात आला। येणाऱ्या दिवसात पावसाचा जोर अजून वाढण्याची शक्यता आहे। येत्या गणपती उत्सवाच्या काळात देखील मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। नाशनोळा हळदोणा येथील सिद्धी नाईकचा संशयास्पद मृत्यू हा खुनाचा प्रकार असून सिद्धीचे वडील संदीप नाईक यांनी या बाबतीत खुनाची तक्रार कळंगूट पोलिसात दाखल केली आहे। रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या आगामी मोसमात गोव्याचा संघ तब्बल 2 दशकांनंतर बलाढ्य तामिळनाडूस आव्हान देणार आहे। पुढील वर्षी 27 ते 30 जानेवारी या कालावधीत अहमदाबाद येथे एलिट ड गटात गोवा आणि तामिळनाडू यांच्यातील सामना नियोजित आहे। या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी। अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला नक्की भेट द्या। धन्यवाद।